नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे, आपण पाहताय न्यूज 18 लोकमत. सकाळी 7 सुपरफास्ट महाराष्ट्र बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघत जगभरातील अनेक महत्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औरंगाबादमधल्या पत्रकार परिषदेत दुष्काळाबाबत महत्वाची माहिती दिली आहे. केंद्राची टीम लवकरच राज्यात येईल. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची आमची तयारी आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत दुष्काळाची माहिती जाहीर करू. 500 गावं पाणीटंचाईच्या संकटात सापडू शकतात, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. अहमदनगरच्या अकोले तालुक्यात महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते. या परिसरातील लोकांचं भात हे प्रमुख पीक आहे, ज्यावर वर्षभराचं गणित अवलंबून असतं. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा भात पिकाची मोठ्या प्रमाणात लावणी झाली खरी, मात्र पावसाने ओढ दिल्यानं हातातोंडाशी आलेला घास आता हिरावून घेतलाय, त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला. भारनियमन कमी करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. कोळशाची आवक घटली आहे हे खरं आहे, पण दर पावसाळ्यानंतर असं होतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. महाराष्ट्राचा वीज खरेदी करण्याचा कोटाही वाढवून घेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, असंही ते यावेळी म्हणाले. औरंगाबादच्या पत्रकार परिषदेत अजित पवारांबाबतही मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं. मुख्यमंत्र्यांना स्वप्न पडतात असं अजित पवार म्हणाले होते. अजित पवारांना सध्या तेवढंच काम आहे, असं उत्तर यावेळी फडणवीस यांनी दिलं आहे. त्यानंतर काल अजित पवार असं म्हणाले की अगोदर दुष्काळाची परिस्थिती पूर्ण करा, कारण 5 वर्ष तुम्हाला दिलेली आहेत आणि मग नंतर ह्या गोष्टी करा. दुसरं असं म्हणाले की तुम्ही झोपेत आहात, अजून स्वप्नात स्वप्न बघत आहेत तुम्ही म्हणून सांगितलं. अजित पवारांना सध्या एवढंच काम उरलं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याबाबत मुख्यमंत्र्यांकडून मात्र सस्पेन्स कायम आहे. विस्ताराची तारीख तुम्हालाच माहीत, मला ठाऊक नाही, असं फडणवीस मिश्किलपणे पत्रकारांना म्हणाले. विस्तार होणार आहे असं ते म्हणाले, पण तारीख त्यांनी सांगितलेली नाहीये. सत्तेत येऊ असं वाटलं नव्हतं, म्हणूनच आम्ही भरपूर आश्वासनं दिली, असं एका टीव्ही कार्यक्रमात नितीन गडकरी म्हणाले होते. गडकरींच्या याच विधानावर राहुल गांधींनी ट्विट करत टीका केली होती. त्यावर गडकरींनी प्रतिक्रिया दिली आहे. राहुल गांधींना मराठी कधीपासून कळायला लागलं, त्यांना कुणीतरी चुकीचं भाषांतर करून दिलंय, असं गडकरी म्हणाले. राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी बेताल वक्तव्य करत एसटी कर्मचाऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे पगार एवढे वाढवले आहेत की ते वेडे झाले आहेत, असं वादग्रस्त विधान दिवाकर रावते यांनी केलंय. ज्यांच्या खांद्यावर एसटी कर्मचाऱ्यांच्या भवितव्याची भिस्त आहे, त्यांनीच अशा प्रकारे वक्तव्य केल्यानं आता वादाला तोंड फुटण्याची चिन्ह आहेत. महामंडळ कर्मचाऱ्यांचा आधीच आपले प्रश्न आहेत, पगारीचा प्रश्न आहे, कामाचा. कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? कुठल्या सालात जगता आपण? इथल्या वर्षामध्ये कुठल्या सालात जगता एवढंच विचारलं. पगार वाढले आणि एवढे पगार वाढलेत ना, तेच वेळे झाले. मी आता अधिकृत बोलतो. धुळे जिल्ह्यातील आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची प्रभारीपदी नियुक्ती केल्यानं भाजप आमदार गोटे यांच्या चांगलंच जिव्हारी लागलाय. गोटे यांनी थेट महाजन यांना चले जाऊचा नारा दिल्यानं धुळ्यात भाजप विरुद्ध आमदार गोटे याचा सामना निवडणुकीपूर्वीच रंगलाय. प्लास्टिक बंदी केल्यानंतरही दुकानदारांकडून त्याचं उल्लंघन सुरूच आहे, याची प्रचिती नाशिक इथे कालिका यात्रेत दर्शनासाठी आलेल्या आयुक्त तुकाराम मुंढे यांना आली आहे. इथे प्रसादासाठी राजरोसपणे प्लास्टिकच्या पिशव्या वापरणाऱ्या दुकानदारांना मुंढेंनी फैलावर घेतलं. संध्याकाळपर्यंत प्लास्टिकच्या पिशव्या वापरणं बंद केलं नाही तर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आरपारची लढाई धनगर समाजाच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. सरकारला सुबुद्धी येऊ यासाठी विरोबाला साकडं घालण्यासाठी अखंड महायज्ञ सुरू करण्यात आलाय. सांगलीच्या आरेवाडी बनाट घटस्थापनेबरोबर धनगर समाजाच्या वतीनं अखंड महायज्ञ सुरू झालाय. धनगर समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील आरेवाडीमध्ये यानिमित्तानं विरोबाला साकडं घालण्यासाठी हे अखंड महायज्ञ सुरू करण्यात आलेलं आहे. विरोबा मंदिराच्या समोर हे अखंड महायज्ञ आरक्षण मिळेपर्यंत सुरू राहणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामधील राळेगाव तालुक्यात धुमाकूळ घालणाऱ्या नरभक्षक वाघिणीला जेरबंद किंवा ठार मारण्याच्या मिशन T1 कॅप्चर मोहिमेत आता प्रसिद्ध शूटर नवाब शफत अली खान यासोबतच आंतरराष्ट्रीय गोल्फपटू ज्योती रंधवा त्यांच्या 2 प्रशिक्षित कुत्र्यांसह आता सहभागी झालेत, त्यामुळे आता या मोहिमेला विशेष वेग मिळालाय. सध्या शूटर नवाब आणि ज्योती रंधवा हे जंगल पिंजून काढतायत. वाघिणीला मारण्याच्या मोहिमेत ज्योती रंधवाही सहभागी झालेल्या आहेत.
तर आपल्या प्रशिक्षित श्वानांसह ते या वाघिणीचा वेध घेणार आहेत। एक दो महीने से मैं पढ़ रहा हूँ कि वो 13 आदमियों को उसने एक यहाँ पे शेर ने मार दिया है और काफ़ी सिचुएशन ख़राब हो गई है। तो उन्होंने बोला कि आपके पास ये डॉग्स हैं, ये स्निफिंग में और ट्रैकिंग में बहुत अच्छे कुत्ते हैं और ये दुनिया भर में इस्तेमाल किए जाते हैं, तो अगर आप आएँ तो थोड़ी हेल्प रहेगी। तो मैंने कहा व्हाई नॉट, एज अ सिटीजन ऑफ द कंट्री, यू नो मेरा राइट बनता है कि मैं जाके एनी वे जिस वे से मैं मदद कर सकता हूँ करूँ, तो मैं यहाँ इनको लेके आया हूँ। सांगलीच्या कवठी वांकर इथल्या दिशा पाटील या विवाहितेचा कर्नाटकच्या बेळगावमध्ये 10 सप्टेंबरला खून झाला होता, मात्र सासरच्या मंडळींनी हा खून नरबळीतून केल्याचा आरोप दिशाच्या नातेवाईकांनी केलाय। सांगलीमध्ये महाराष्ट्र राज्य महिला लोक आयोगातर्फे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिशाच्या आई वडिलांनी ही कैफियत मांडली आहे। जागजी गावातील नितीन सावंत या तरुण शेतकऱ्याने शेतीमध्ये एक वेगळा आणि अनोखा प्रयोग करत ड्रॅगन फूड या विदेशी फळाची लागवड केली आहे। अवघ्या 34 गुंठा जमिनीत 1600 रोपांची लागवड करत लाखो रुपयांचं उत्पन्न घेण्याची किमया या शेतकऱ्याने साधली आहे। नंदुरबार नगरपालिकेनं बांधलेल्या अद्ययावत अशा वातानुकूलित सभागृहाचा लोकार्पण सोहळा काल संपन्न झाला। या हॉलला भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आलंय, त्यामुळे खऱ्या अर्थानं नंदुरबार वासियांकडून त्यांना श्रद्धांजली म्हणावी लागेल असं मत यावेळी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी यांनी व्यक्त केलं। शेतकऱ्यांमधील वादामुळे अनेक वर्षांपासून कान्हेगावला सार्वजनिक रस्ताच नव्हता, ज्यामुळे गावकऱ्यांचे हाल होत होते। पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी तंटा मिटवण्यासाठी घेतलेल्या पुढाकारामुळे आता कान्हेगाववासियांना दिलासा मिळालाय। पोलिसांनी दाखवलेल्या या सौहार्दामुळे पोलिसांच्या या भूमिकेची सर्वत्रच निश्चितच कौतुक केलं जात आहे। महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी येत्या गुरुवारी रास्ता रोकोची हाक देण्यात आली। ऊस वाहतूक दरात वाढ करावी, वाहतूक ठेकेदारांचा स्वतंत्र करार करावा, तसंच वाहतूकदारांना देण्यात येणारी अनामत रक्कम एकरकमी द्यावी यासह अन्य मागण्यांसाठी हा रास्ता रोको यावेळी करण्यात आला। पुण्यातील मोठा कालवा फुटल्यानं झालेल्या हाहाकाराच्या आठवणी अजूनही ताज्या असतानाच आता सोलापुरात देखील घटनेची पुनरावृत्ती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे। सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणाच्या कालव्याच्या भिंती वळणावरच 20 ते 25 फूट तुटल्यात, त्यामुळे पाणी सोडल्यानंतर पुण्यासारखी परिस्थिती उद्भवण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे। परभणीमध्ये एका 6 वर्षाच्या बालिकेवर जवळच्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलानंच आपल्या बहिणीच्या मदतीनं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे। परभणीच्या वांगी रोड परिसरातील या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे। दरम्यान या प्रकरणात पीडित मुलीच्या आईनं पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय। धुळ्यात दुष्काळानं शेतकऱ्यांना चांगलंच हैराण केलंय। धुळ्यातील शिंदखेडा तालुक्यात तात्काळ दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी शिवसेनेनं तहसील कार्यालयात टाळं ठोकलंय। जोपर्यंत तहसीलदार स्वतः निवेदन घेत नाही तोपर्यंत गेट उघडणार नाही असा पवित्रा शिवसैनिकांनी घेतलाय। यावेळी तहसीलदारांच्या धिक्काराच्या घोषणा देखील देण्यात आल्या। अकोल्यामध्ये सुरू असलेली गौण खजिनांची वाहतूक रोखण्यासाठी खनकर्म विभागाने कारवाईचा सपाटा लावलाय, त्यामुळे वाळू माफियांचे धाबे चांगलेच दणाणलेत। माहितीनुसार खनकर्म विभागाच्या कारवाईत अवैध वाहतूक करणारे 3 ट्रॅक्टर जप्त करण्यात आलेत, यामध्ये चालकांकडून 3 लाखांच्या वर दंड जप्त करण्यात आलाय। वाशिममध्ये मालेगाव तालुक्यातील बोराळा इथल्या धरण प्रथमच 100% भरलेला आहे। गावातून शेतात जाणारा रस्ता पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांना शेती करणं कठीण झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांनी अनेक निवेदनं करून देखील कुठल्याच प्रकारची दखल घेतली जात नाही, त्यामुळे आता शेतकऱ्यांनी पुलाच्या मागणीकरता वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय। त्यांच्या या उपोषणाला आता 3 दिवस झालेले आहेत। जगभरात शेतीमध्ये होत असलेले यांत्रिकीकरणाचा गंभीर फटका शेतीत काम करणाऱ्या महिलांच्या रोजगाराला बसणार आहे। जागतिक नाणेनिधीनं अर्थात IMF जाहीर केलेल्या माहितीमध्ये ही माहिती आता समोर आली आहे। सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या 17 गावांना वरदान ठरणारी तारळी उपसा जलसिंचन योजनेच्या
1610 कोटींच्या सुधारित प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाच्या समितीनं प्रशासकीय मान्यता दिली आहे. त्यामुळे तारळी प्रकल्पाच्या 50 मीटरपेक्षा उंच सुमारे 2725 एकर जादा क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. या प्रकल्पासाठी मूळचा 1057 कोटी निधी मंजूर असून या निर्णयामुळे वाढीव 553 कोटींचा निधी तारळी प्रकल्पाला उपलब्ध होणार असल्याची माहिती स्थानिक आमदार शंभूराज देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.